नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? तर आम्ही तुम्हाला नेहमी ट्राय करतो ना काही ना काही वेगळं दाखवायचं. तर रेसिपीचं चॅनल आहे, ब्लॉगिंगचं चॅनल, तर रेसिपी पण आपल्याला वेगळी दिसली पाहिजे. तर आज आम्ही तुम्हाला घेऊन चाललोय ओडिसाला. ठीक आहे, तर मग ओडिसाला जाऊया आपण आणि तेव्हा नवीन रेसिपी जुनी रेसिपी. टायटल तर तुम्ही वाचला असेल, आमच्या शेजाऱ्यांची रेसिपी बघायला. शेजारी म्हणजे आमचा बाजूचाच रूम, त्याच्यावरती जे राहणार आहे त्यांच्याकडे आम्ही रेसिपी बनवायला जाणार आहेत. तर बाजूलाच जायचं आपल्याला. या हे बघील दिलला घरात घे. दिलो सर आतमध्ये, चल आतमध्ये. हे बघा आमची शाने दिलो. हे बघा सीडीने वरती जायचं आहे. तिथे बघा आम्ही आमच्या शेजाऱ्यांच्या घरी आलो आहे आणि त्यांनी सुरुवात केली आहे. तर ये क्या बना रहे हो आप? मांडा रेसिपी. हाँ। और ये क्या है? मूंग का दाल। कितना है? ये 1.5 किलो है, 250। उसको आपने भिगो के रखा है? हाँ, भिगा के रखा है। आपल्याला पण नवीन नवीन काहीतरी बघायचं असतं ना. हम्म. आणि त्यानं पहिलं ते रेसिपी का बनवायला सांगितली. आता आपले उपवास आहेत ना, तर उपवासाला दर गुरुवारी सोडताना म्हणजे उपवास सोडताना काहीतरी गोड करायला लागतं. बरोबर. मग आपल्याला गोड काहीतरी पाहिजे ना. तर आपले कसे डिश सर्व बनवून झालेले आहे आणि आपले कसं सारखं सारखं ते बनवत राहून कंटाळा पण येतो ना. ते काय तेच बनवायचं गोड गोड. म्हणून त्याने म्हटलं तुमच्यापैकी एखादी रेसिपी गोड बनवा. तर ते आता मांडा रेसिपी बनवतात आहे. त्यानिमित्ताने आपल्या शेजाऱ्यांचं किचन पण दिसेल. हा. हाँ, क्या बोल रहे हो? हल्का से ग्राइंड करने का। हाँ, अभी आपने जो भिगो के रखा था ना, वो कितना देर भिगो के रखा था? सर 2 घंटा हो गया। 2 घंटा भिगो के हाँ। रखा है। हाँ, आप क्या बोल रहे थे? 1 घंटा? 1 घंटा में भी हो जाएगा तैयार। मतलब अब जिसको झट से चाहिए वो 1 घंटा भी भिगो के रखेगा, हाँ, चलेगा. रखेगा चलेगा। ऐसा कुछ एक तास नहीं जर है। ठेवली तरी चालते. हाँ, ते बघा आता ग्राइंड करून ही Grind, पेस्ट आपल्याला हाँ. अशी दिसली पाहिजे. हा, पाणी नाही टाकलं या. नाही, पाणी न पाणी टाकता नाही. वाटून घ्यायचं. जी भिजवली आहे तशाच प्रकारे. तशीच वाटायची म्हणजे पाणी नाही घ्यायचं. हम्म. आणि जेवढे माझ्या मनात प्रश्न येतील ना, जे तुम्हाला पडू शकतात, ते मी ऑलरेडी त्यांना विचारेल, है ना. म्हणजे रेसिपी क्लियर होईल सर. सबसे पहले आप अपना नाम बताओ. अवंती। पूरा नाम बताओ. अवंती पाणीग्राही। अवंती पानीग्राही. हाँ. आणि ओके. तुमचं गाव सांगा. आप कहाँ से हो? ओडिशा, ओडिसा से. हिंदुल घाट। हां, म्हणजे बघा हे प्रॉपर त्या स्टेटचे आहेत, ओडिसाचे. म्हणजे जी रेसिपी बनवतील, जे जो आप बना रहे हो आपके इधर ये बनता है ना. हाँ, बन। हाँ, म्हणजे आपण ज्यांची स्पेशालिटी आहे त्यांच्याकडनंच रेसिपी आपण बघणार आहे. हाँ, अभी इसमें आपने थोड़ा सा नमक डाला। थोड़ा सा नमक डाला थोड़ा आपने. नहीं, हाँ, घी लगाए घी, उसमें. हाँ, घी हो, तेल हो, कुछ भी। कुछ भी म्हणजे खाली आपल्याला लागत नाही ना, चिकटणार नाही चिकटणार नाही. म्हणून. आणि त्यासोबत त्यांनी गॅसवरती ठेवलेलं आहे. इसमें कुछ पाणी बिनी डाला पानी आपने? पानी डाला। हां, पाणी टाकलेलं आहे आपण. म्हणजे इडलीचा प्रोसेस आपण कसं करतोय हा, तसंच तसं. ते आता शिजायला ठेवलंय वाफवायला. ओके. तर असे सर्व प्लेट भरून घेतात आहेत ना. त्यासोबत मी त्यांना आउटर व्ह्यू दाखवतो. हा काय तुम्हाला दाखवतो. आता इथे बघा, हा आपलं घर आहे. ही आपली बाल्कनी दिसते तुम्हाला या साईडून. आणि तुम्हाला मी समोरून व्ह्यू दाखवतो बघा. मस्त वाटतंय ना. चला आतून जाऊया परत रेसिपी बघायला. ठीक है, अभी आपने ये बंद करके रखा है ना. हाँ, अभी कितना देर तक आपको ऐसा रखना है? ये रावा गोभी बनाने का। मतलब ये सेम रेसिपी में ना सर. हाँ, नाही, ये 10 मिनिट रखेगी ना गॅसवर. क्या ये गॅस के ऊपर 10 मिनिट. ये ना, हाँ, ये हाँ पकने के हो लिए. जाएगा, पक जाएगा। पाणी आपण टाकलेलं पानी, आहे हाँ 2 ग्लास. हाँ, 2 ग्लास। भी उसमें उसमें थोड़ा नमक, थोड़ा थोड़ा- शक्कर, हम्म. थोड़ा सा आधा चम्मच थोडी साखर. थोड़ा, इतना अपना हिसाब से, जैसा मीठा जैसा मीठा जिसको जैसा पसंद है ऐसा ही। तुम्हाला इकडे सांगायचं बघा, हे आमच्या इकडे मांजर येते ना खायला, ती इकडे झोपते बघा आमच्याकडे. आणि हा बॅक साइड व्यू. ये आधा किलो, ये पूरा पैकेट आधा किलो का आधा था. किलो का, हाँ। थोडासा आपने रख दिया. तर आता इथे बघा आपला मीठ आणि साखर टाकून पाणी बॉईल झालेलं आहे. आता आपण रवा टाकतो इकडे. आणि आपण बघू आम्ही चांगलं स्टर करत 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 आपण टाकतोय. ते हळूहळू सोडायचं. नाही तर गॅस लगेच टाकले की कुठल्या होणार. बरोबर.
मोदक जो डिजाइन है इधर करते हैं ना, हां हां मोदकला डिझाईन मला करायला डिजाइन नहीं. हा हे डिझाईन नाही करत आहे. पण आपण सर्वांची पद्धत बघायची, सर्वांची स्टाईल बघायची. कुठे कुठे काय असतं माहिती आहे काय, रेसिपी ऑलमोस्ट तुम्हाला वाटेल सेम, पण इन्ग्रेडियंट्समध्ये थोडा पण जर बदल होतो ना तर फायनल टेस्टमध्ये आणि रेसिपीमध्ये बदल होतो. बरोबर. आणि त्यांच्या हातची रेसिपी, त्यांच्या गावची रेसिपी, किती शिजवायचं, कसं शिजवायचं, कशानंतर काय टाकायचं हे महत्त्वाचं असतं रेसिपीमध्ये. बरोबर. अभी अपने को कितना देर करना है ये? हो गया. हो गया. ठंडा हो गया. आता आपल्याला पूर्ण गाण करून पुरा थंडा करके लेना है. पुरा थोडा हात जाईल तोपर्यंत. हाथ में जैसा होगा. हो गया ये. तो हो गया ना, पक्के हो गया. पक्की हो गया. वो आपने इडली जैसा ही बनाया है ना. हाँ, इडली जैसा ऐसा ही है. हाँ, कढ़ाई रखा है, इसका बाद में थोड़ा घी डालने का. हाँ ये देखो गोल मिर्ची, हाँ, वेलची, मिर्ची, काली मिरी, काली मिर्च, हाँ, वेलची, हिरवी वेलची, हाँ, और ये अदरक, अदरक, आला, हाँ, और काजू बादाम थोड़ा, काजू बादाम और ये ना खोबरा. हाँ ये सब फ्राई करने का है. हाँ, ये फ्राई करने का. ये ज़्यादा करके हमारा में गुरुवार में बनता है. गुरुवार में. गुरुवार में, हाँ, रक्षाबंधन में बनता है. अच्छा. हाँ, ये सब मेन चीज में हाँ. वही बनता है. ये मीठा बनता है. हाँ, ये हो गया, थोड़ा हल्का से बॉईल हो गया. हो गए ना. हाँ, हो गया ये पूरा कलर. 2-3 मिनट ये फ्राई करने का. हाँ, फ्राई करने का. इसको थोड़ा सा पानी, आधा गिलास पानी डालने का. फ्राई कर. इसको देखिए ना, एक गिलास में शक्कर लेने का. 1 गिलास शक्कर. हाँ, 1 गिलास शक्कर. मतलब पाव किलो डाल लिया है ना आपने. हाँ, हाँ, पाव किलो शक्कर भी पाव किलो. हाँ. जास्ती है हो जाएगा. ये बॉईल होने से ये अब ये पूरा सब तोड़ने का. तोड़ने का. थोड़ा ये हो गया. गरम है ना. हाँ, गरम है. अब ये खुला खुला किया ना आपने. खुला किया. उसका पाक बनना थोड़ा चाहिए. पाक बनना चाहिए. हाँ. नहीं, हो गया ना थोड़ा. हाँ. इसमें डालने का. ज़्यादा शक्कर हो गया. तरी तेपर्यंत रेसिपी मम्मीने पकडली होती है ना. हाँ, मी कॅमेरा पकडला होता. हां, तर सर्व एक्सप्लेन केलं ना व्यवस्थित त्यांनी. ज़्यादा हो गया. हे आता काय स्टफिंग आहे का आपल्या आता मध्ये टाकायची. आतमध्ये, हाँ. मध्ये टाकायचं आणि हे इकडे आपलं पीठ झालेलं आहे. तो सूखा हो जाएगा ना, पूरा तैयार. तर आपण खोबऱ्याचं सारण बनवतो ना मोदकाचं, तसं त्यांचं ते सारण आहे बनवतात आहे. तर ते बघा आपलं रवा मळायचं काम सुरू आहे. 5-10 मिनिट बस. तर इथे बघा गॅस घालवलेला आहे आणि हे आपलं झालेलं आहे. बंद हो गया गॅस. आतापर्यंत तर तुम्ही ऑलमोस्ट रेसिपीची सर्व प्रिपरेशन बघितली आहे. आता हे फायनल याच्यानंतर आपलं प्रोडक्ट रेडी होणार ना मम्मी. हा. आणि इथे बघा आपण गरम आहे. गरम आहे ते गरम आहे. आता ते स्टफिंग करतील त्याच्यामध्ये. भरलं त्यांनी आणि आता ते गोल बंद करतात आहेत. ओके. तर आता तुम्ही दोघांनी केलं तर पटापट होईल ते. त्यांना सांग आता या गुरुवारी तुम्ही हे नैवेद्यासाठी बनवू शकता. हां, गुरुवारी असं काहीतरी नवीन बनवा, आता वेगळं काहीतरी. इसमें भी थोड़ा पानी डालने का. इडली का बर्तन में थोड़ा पाणी पानी डालने डालने का. का. म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी पाणी टाकलं, आपण मोदक उकडतो ना हाँ, गैस तसं. ऑन करने का. बीच में ये रखने का हांडी. हे करून घ्यायचं, स्टीम करून घ्यायचं त्याला हा, आता स्टीम करून घ्यायचं. आणि नंतर मग परत वेगळं करायचं नाही, त्याला. आता वेगळं नाही करायचं. आता हे लास्ट स्टेप. लास्ट स्टीम हा, करून हे घ्यायचं. लास्ट स्टीम करून घ्यायचं उकडून. एकत्र बसणार नाहीत ना. हां हां. हा. आता हे किती वेळ. 10 मिनट का. 10 मिनिट. 10 मिनिट. आता 10 मिनिट गॅस भी बंद झाले. हम्म. ते बघा त्यांनी थंड पाणी असं, आणि थोडंसं तुम्हाला आवाज येईल कारण जरा थंड व्हायला पाहिजे म्हणून आम्ही फॅन लावलेला आहे हा. है ना. हाँ, त्याच्यावर पाणी टाकून थोडं टाकून पाणी ते थंड
तेवढा ते उचलायला तरी होतं मग पाणी टाकून हाताला, नाही तर ते एकदम चटका बसायचा. तर इथे बघा त्यांची धडपड बघा, तिकडे त्यांनी रेसिपी पण ठेवली आहे आणि इकडे साधारण म्हणजे आपले गृहिणी जे असतात ना मम्मी घरातले हाऊस वाईफ, घरात. तर ते असेच बसलेले नसतात कधी. नाही. अभी आप ये क्या कर रहे हैं मुझे बताओ. ये गारमेंट का हाँ पेंट सिला रहे, जेब जेब सिला जेब रहे. सिला रहे. आपला जो किसा असतो जीन्सचा हा, किसा असतो ना, हा पॅन्टीचा. तर तसे असे कामं दिलेले असतात. तर आपले गृहिणी असे थोडे थोडे पैसे वाचवण्यासाठी आणि बचत करण्यासाठी असे वेगवेगळे कामं सुद्धा घेतात घरी, बरोबर ना. बरोबर. बघा तिकडे आपलं जेवण सुद्धा चालू आहे, दुसरा बॅच आपल्याला स्टीम करायला. रेडी है, दिखाते और हैं. एक बनाने में कितना टाइम लगता है आपको? ऐसा 10 मिनट 5-10 मिनट है आपका ऊपर बैठने का ऊपर. ओके, तर हो गया हो गया. अरे वा, बनाने का. म्हणजे बघा एक तरी शिवला पण पटकन ना ते एवढं. हा, तर आणि ते पण आपलं काम चालू आहे ना ते पण तिकडे. चालू आहे आपलं तिकडे काम. रेसिपीचं. तर इथे बघा आपली मांडा रेसिपी एकदम रेडी आहे. तर तुम्ही बघू शकता ही मांडा रेसिपी ॲक्च्युली दिसते कशी. आता आपण ही टेस्ट करूया. हाँ, इसको कैसे खाते, डायरेक्ट खाते या किसके साथ खाते, या ऐसी कैसे खाते? ऐसे ही खाते. ऐसे ही खाते. हाँ, और आप चौथे गुरुवार को ये बनाते ही हो. चौथा गुरुवार. आता मग मी त्यातला एक पीस घ्या एका प्लेटमध्ये आपल्यासाठी. मला अजून आतला लागला नाही, पण वरची कोटिंग पण नरम आणि एकदम चांगली आहे. मतलब अच्छे से ये हुआ है, स्टीम अच्छे से हुआ है. हं. गुरुवार येईल ना तेव्हा गुरुवारी ही नक्की बनवायला पाहिजे. तुम्ही हे सर्वांनी नक्की बनवलं पाहिजे आणि एकदम छान रेसिपी आहे. मुझे तो बहुत पसंद आहे. म्हणजे आपल्याला जी साखर ह्याच्यामध्ये आली आहे ना, हा, तुम्हाला स्टफिंग कमी मध्ये वाटत. साखर टाकली आहे ना, हम्म, ती आपण आवडीप्रमाणे टाकायची. जेवढं आपल्याला गोड पाहिजे असेल ना हम्म. तेवढी तशी टाकायची साखर. एकदम छान झाली आहे रेसिपी. रेसिपी बनाने के लिए थँक्यू. बघा बनवणाऱ्याने पण खाल्ला पाहिजे की नाही मम्मी. हा, तुला कशी वाटते? एकदम मस्त. एकदम अच्छा है. लय भारी झाले, गोड झाले ना की एकदम भारी लागते. हम्म. आणि आता आपला सारण जो उरलाय ना, तो सारण पण आपण असंच खाऊ शकतो. असंच खाऊ शकतो हलव्यासारखा. तर रेसिपी एकदम सुंदर झाली आहे. तुम्ही पण नक्कीच बनवा आणि व्हिडिओला लाईक आणि व्हिडिओला शेअर करा. आणि आम्ही तुम्हाला असंच काहीतरी नवीन नवीन नेहमी दाखवत राहू.